निसर्गाच्या सानिध्यात समुद्रकिनारी वसलेलं देवगडमधील एकमेव ठिकाण वेदा हॉलिडेज रिसॉर्ट, जिथे लॉजिंग, रेस्टॉरंट, फॅमिली रेस्टॉरंट, प्ले गार्डन, स्विमिंग पूल सारख्या अत्याधुनिक सुविधांसोबतच मिळेल आपलेपणाचा पाहुणचार। अवश्य भेट द्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या। मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या भूसंपादनाची रक्कम मिळाली नाही म्हणून केंद्र शासनाच्या नावाने शिमगा करणारे शिवसेनेचे पदाधिकारी आता केंद्राकडून 130 कोटी रुपये येतात त्याचं श्रेय घेण्यासाठी धावले। शिवसेनेचे पदाधिकारी हे आयत्या बिळावर नागोबा आहेत अशी खरमरीत टीका भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत केली। कुडाळ भाजप कार्यालयामध्ये उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी पत्रकार परिषद घेतली। तालुका अध्यक्ष विनायक राणे, आनंद शिरवळकर, बंड्या सावंत, राजाधुरी, नगरसेवक राकेश कांदे आदी उपस्थित होते। याच्या भूसंपादनाचा जो मोबदला आलेला आहे 130 कोटी रुपये हा राज्य सरकारकडे केंद्र सरकारकडून जो वर्ग झालेला आहे तो मिळवण्याकरता खासदार विनायक राऊत यांनी जो पाठपुरावा केला त्याला यश आलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण हे जे काही 130 कोटी आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्राप्त झाले त्या सर्वांचं श्रेय लाटण्याचा काल प्रयत्न केलेला होता पत्रकार परिषद घेऊन। त्या अनुषंगाने आज आम्हाला इथे खुलासा करू इच्छितो की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो राष्ट्रीय महामार्गामध्ये जी जमीन लोकांची गेली त्याच्या पहिल्या टप्प्यातले पैसे त्यांना प्राप्त झालेले होते परंतु जी पुरवणी मागणी होती किंवा नंतरची जी काय अधिक भूसंपादन झालेलं होतं त्या भूसंपादनापैकी 130 कोटी रुपये घेणं या दोन्ही जिल्ह्याचे म्हणून शिल्लक होते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सर्वे राणे साहेब, माजी राज्यमंत्री रवींद्रजी चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे तसंच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी सातत्याने केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांचे पैसे आहेत आणि यावेळेला सुदैवाने पहिल्यांदाच आपल्या देशात एवढ्या चांगल्या प्रमाणात भरपाई जी नुकसान भरपाई होती ती पहिल्यांदाच आपल्या या संपूर्ण देशात प्राप्त झालेली होती या खास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 आणि ह्यांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नामुळेच केवळ आज हे केंद्र शासनाने हे 130 कोटी रुपये हे राज्य शासनाकडे वर्ग केलेले आहे आणि त्यामुळे आयत्या वेळावर नागोबा बांधण्याचा केविलवाणा प्रयत्न हा संजय बडते असतील किंवा नागेंद्र परब यांनी करू नये असं मी त्यांना या निमित्ताने एक सल्ला सुद्धा देतो। विनायक राऊत हे या भागाचे खासदार आहेत, 6 वर्ष ते या भागाचं प्रतिनिधित्व करत आहेत परंतु या 6 वर्षात खासदारांच्या माध्यमातून कुठचा एक असा ठोस असा एखादा प्रकल्प आला किंवा त्याने ठोस असं काम केलं हे कोणीतरी पडते साहेबांनी किंवा नागेंद्र परमांनी जनतेसमोर आणावं। केवळ राज्य पैसे थोडा प्राप्त व्हायला थोडा उशीर झालेला तेव्हा केंद्र शासनाने शिमगा करणारी ही लोकं होती आणि आता पैसे मिळाल्यानंतर स्वतःची छाती ते पुढे करून सांगतात की पैसे आम्ही आणून दिलेले आहेत त्यामुळे संजय बडते असतील नागेंद्र परमांनी किंवा शिवसेनेच्या कुठच्याही नेत्याला असू दे किंवा एक पदाधिकाऱ्याला ह्याचं श्रेय घेण्याचा नैतिक अधिकार नाही हे सर्वप्रथम मी इथे अनियमितपणे नमूद करतो। दुसरा विषय येतो त्याच पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की कुडाळ भंगसाळीचा जो बंधाऱ्याचं काम सुरू आहे ते काम सुद्धा गेली 4 वर्ष माहिती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की 4 वर्ष हे काम सुरू आहे अत्यंत थाटात भूमिपूजन झालेलं होतं शिवसेनेचे तत्कालीन पालकमंत्री असतील आमदार असतील यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटाचं भूमिपूजन झालेलं होतं आणि गेली 4 वर्ष हा बंधाऱ्याचं काम रखडलेलं आहे आणि काल पडते साहेबांनी एक चांगलं विधान केलं ते म्हणाले की पालकमंत्रींचा प्रशासनावर अंकुश कसा असावा हे काल उदय सामंत यांनी दाखवून दिलेलं आहे। ते बरोबर पडते साहेबांचं अभिनंदन करतो की स्वतःच्याच पक्षातले तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर असतील किंवा विद्यमान आमदार वैभव नाईक असतील यांचा प्रशासनावरती कुठच्या प्रकारचा अंकुश नाही हे त्यांनी फार मोठ्या धारिष्ठ्याने या लोकांसमोर सांगितलेलं आहे आणि म्हणूनच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 2-2 आमदार जरी निवडून आलेले असले तरी त्यांच्या पक्षश्रेष्ठीनं बाहेरच्या जिल्ह्यातील एक आमदाराला आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं लागलं आणि त्यामुळे खरोखरच पडते साहेबांचं मी कौतुक करतो या निमित्ताने की त्यांनी अगदी खुलेपणाने सांगितलेलं आहे की आमच्याच पक्षातले विद्यमान आमदार वैभव नाईक असतील किंवा पालकमंत्री तत्कालीन दीपक केसरकर असतील यांचा प्रशासनावर कुठच्या प्रकारचा अंकुश नव्हता
आणि त्यांनी जाहीर केलेला आहे. तिसरा विषय बढते साहेबांनी आणि एक 8 दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलेलं होतं की कणकवली मतदारसंघाचे आमदार नितीनजी नाणे हे कोंढाघाट बाजारपेठेमध्ये लोकांमध्ये जनजागृती करण्याकरता ते फिरत होते आणि तेव्हा त्यांनी असं विधान केलेलं की त्यांनी अशा प्रकारचं नौटंकी थांबवावी का असं काही त्यांनी विधान केलेलं होतं. त्याला त्याच्यासोबत आम्हाला मुद्दाम समाचार घ्यावा असं वाटतं की आज या जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्हा प्रशासनाच्या महत्त्वाच्या आढाव्याच्या बैठका घेत आहेत, परंतु यामध्ये अधिकारी कमी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जास्त सगळ्या ठिकाणी आढळून येत आहेत. आज सोशल डिस्टन्सिंगचे सर्व नियम पायदळी तुडवून हे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्या प्रशासनाच्या मीटिंगमध्ये घुसतात तिकडे, तिथे जे वाटपाचे कार्यक्रम असतात, कुठच्या पीएचसीला भेट दिली, प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली, कुठेही असून दे 25-25-30 जणांचा जमाव करून जातात तिकडे, फोटो काढतात, काही कोणाला लोकांना साहित्य वाटप करताना जे फोटो काढतात त्यातही 40-40-50-50 जणांचे सुद्धा फोटो आलेले आहेत कुडाळ शहरामध्ये वाटप करताना ते. आणि त्यामुळे त्यांनी दुसऱ्याला सल्ले देऊ नये, स्वतः पहिलं आत्मपरीक्षण करावं. केवळ पालकमंत्र्यांच्या ताब्याच्या मागे आपली गाडी लावली आणि ते जातील तिथे त्यांच्या मागून फिरलं म्हणजे कोण तुम्हाला मोठा म्हणणार नाही. तुम्हाला आज भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी जिल्हास्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, गाव पातळी असतील, सर्व पदाधिकारी हे शासनाने आखून दिलेले सगळे नियम आम्ही पालन करतोय. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुद्धा अनेक ठिकाणी सर्व प्रकारच्या गोष्टीचं वाटप होत आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की आमदार नितीनजी राणे यांनी 1000 PPE किट्स दिले, पर्सनल प्रोटेक्शन किट्स जे असतात, इक्विपमेंट किट्स हे डॉक्टरना त्यांनी दिले, मात्र त्यांना कुठे मोठा बडेदाव केला नाही. अगदी डॉक्टरना जी गरज होती त्यांना आणून दिले. माजी खासदार निलेश राणे यांनी दशावतारी कलाकारांना त्यांच्या आवश्यक असलेलं सामान गेल्या 2 दिवसात पुरवलं, परंतु आम्ही कुठे फोटोबाजी पत्रकबाजी काही करत बसलो नाही. कारण ही वेळ आज प्रसिद्धी करण्याची नाही आहे का त्याचा मोठेपणा घेण्याची नाही आहे, तर लोकांच्या मदतीला धावून जायची आज ही वेळ आहे. आणि म्हणून मी पडते साहेब असतील किंवा शिवसेनेचे त्यांचे सगळे जे पदाधिकारी असतील जिल्हास्तरीय त्या सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही आज सरकार पक्षातले घटक पक्षात प्रमुख पक्ष आहात, त्यामुळे आज तुमची जबाबदारी फार मोठी आहे. अशा बारीक सारीक गोष्टीचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नका, कुठल्याही प्रकारे राजकारण करू नका. निश्चितपणे या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील ते स्वतःची जर काय कुठच्या शासकीय बैठका घेत असतील तर त्याच्यात तुमची ढवळाढवळ असता कामा नये. आम्ही याबाबत सुद्धा गरज पडली तर राज्यपालांकडे सुद्धा तक्रार करणार आहोत की अशा प्रकारच्या या जिल्हा प्रशासनाच्या बैठकांमध्ये सुद्धा हे अशा प्रकारचे पक्षीय पदाधिकारी घुसत असतात, कुठच्याही प्रकारचा प्रोटोकॉल पाळला जात नाही, कुठे अगदी व्यासपीठावर जाऊन बसतात, काही कुठच्या चर्चेत सहभाग घेतात, काही गोपनीय गोष्टी त्या चर्चेत केल्या जातात, त्यांचा यांच्या माध्यमातून बाहेर त्या गोष्टीसुद्धा पडल्या जातात. त्यामुळे अशा प्रकारे मी त्यांना एक सल्ला देतो की आपण स्वतःपासून सुरुवात करावी. केवळ पत्रकार परिषदा घेतले, मंत्र्यांबरोबरचे फोटो छापून आले म्हणजे 130 कोटी रुपये प्राप्त होत नाही, त्याकरता खूप पाठपुरावा करावा लागतो, शासन दरबारी तेवढं वजन लागतं. आणि हे केवळ आणि केवळ सन्माननीय राणेसाहेब असतील, माजी राज्यमंत्री रवींद्रजी चव्हाण असतील किंवा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे 130 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. कोकणातली जनता ही सुज्ञ आहे, त्यांना कळतं की कोणाच्या माध्यमातून काय येऊ शकतं याच्याबद्दल त्यांना पुरेपूर माहिती आहे, त्यामुळे तुमच्या या अशा कुठच्याही विधानांना ते बळी पडणार नाही असं माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि या पुढच्या कालावधीत तरी अत्यंत कठीण परिस्थिती आपण चाललो आहे, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा चालला आहे, थोडं संयम आणि राजकारण करावं असं या निमित्ताने आम्ही त्यांना सल्ला दिला. ताज्या बातम्या दररोज पाहण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटन आणि बेल चिन्हावर क्लिक करा.